छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओज अपलोड करीन तर सगळ्यात आधी तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कुक विथ सुष्मितामध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आजची आपली रेसिपी आहे आंब्याचा आमरस. तर हा आमरस कसा बनवायचा, चला तर मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. अर्धा तास आधी मी आंबे हे भिजत ठेवले होते. 3 आंबे इथे मी घेतलेले आहेत. आंबे भिजत ठेवून झाल्यानंतर इथे मी आता हे आंबे जे आहेत ते आमरस करण्यासाठी घेत आहे. त्यासाठी आपल्याला हे चांगले असे हाताच्या साहाय्याने मऊ करून घ्यायचे आहेत. चारी बाजूने आपल्याला असे व्यवस्थित मऊ करायचे आहेत आणि हे आपल्याला पाण्यामध्ये ह्यासाठी ठेवायचे आहेत जेणेकरून ह्याच्यातली जी उष्णता असते ती थोडीफार प्रमाणात पाण्यात ठेवल्यामुळे कमी होते. आता इथे आपले आंबे जे आहेत ते मऊ करून झालेले आहेत. त्यानंतर आपल्याला वरच्या साईडने असं थोडंसं देठाकडनं ओपन करून हे अशा पद्धतीने आंबे आपल्या वाटीमध्ये पिळून घ्यायचे आहेत. मी इथे 3 आंबे घेतलेले आहेत. तिन्ही आंबे आपण अशाच पद्धतीने व्यवस्थित वरचं देठ काढून पिळून घेणार आहोत एका बाउलमध्ये. त्यानंतर इथे जे आहेत ते आपले आंबे पिळून होत आलेले आहेत. त्यानंतर जे आंब्याची कोय असते ती कोई आपण हाताच्या साहाय्याने व्यवस्थित पिळून घेणार आहोत. आंबा व्यवस्थित आपल्याला अशा पद्धतीने पिळून घ्यायचा आहे. त्याच्यातला जो गर आहे तो व्यवस्थित आपल्याला काढून घ्यायचा आहे. त्यानंतर आता ही कोय जी आहे ती हाताच्या साहाय्याने अशी दाबून आपल्याला व्यवस्थित त्याचा गर जो आहे तो काढून घ्यायचा आहे. तिन्ही कोय जे आहेत त्यांचा अशाच पद्धतीने आपल्याला गर जो आहे तो काढून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला एका मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. त्यामध्ये जो आपण हा सगळा आंब्याचा जो गर काढला आहे तो आपण चमच्याच्या साहाय्याने ॲड करणार आहोत. आता इथे आपला आंब्याचा सगळा गर टाकून झालेला आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. त्यानंतर यामध्ये आपण 2 चमचे दूध घालणार आहोत. त्यानंतर जर तुम्हाला साखर हवी असेल तर साखर घालू शकता किंवा आंबा जर तुमचा गोड असेल तर तुम्ही साखर नाही घातली तरी चालेल. त्यानंतर आपण हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे आणि आपला हा रस जो आहे तो तयार आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आपल्याला ह्यामध्ये चिमूटभर सुंठ घालायची आहे. अगदी चिमूटभर घालायची आहे आपल्याला, जेणेकरून हा आपला आंबा जो आहे तो आपल्याला बाधणार नाही, म्हणून आपल्याला चिमूटभर सुंठ घालायची आहे. त्यानंतर चिमूटभर वेलची पूड घालायची आहे आणि व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे जे आहे तो आपला आमरस जो आहे तो रेडी आहे. आता ह्या आमरसला आपण पुरीसोबत, चपातीसोबत किंवा असाचही आपण ह्याचा आस्वाद घेऊ शकतो. मला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. त्याचसोबत तुमच्या प्रियजनांबरोबरही हा व्हिडिओ शेअर करा आणि अजूनही नवनवीन रेसिपीजसाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.